नमस्कार मित्रांनो, NK ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यांची व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. बाजाराच्या संदर्भात आपण माहिती अभ्यासत आहोत आणि जे काही प्रश्न उत्तर आहेत त्या प्रश्न उत्तरांची माहिती, स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची माहिती देखील अभ्यासत आहोत. आपल्याला हे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केली की सर ह्या प्रकरणातला हा प्रश्नाचा व्हिडिओ अपलोड करा किंवा पुढचे व्हिडिओ अपलोड करा. पहिल्या प्रकरणातील, दुसऱ्या प्रकरणातील, असे कुठल्याही प्रकरणातील एक व्हिडिओ पाहून आपण सांगतायत की हे व्हिडिओ अपलोड करा, ते व्हिडिओ अपलोड करा. पण मित्रांनो, ऑलरेडी आपण त्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण पाहिले नसतील तर तुम्ही चॅनलवरती आला की होम, व्हिडिओ आणि प्लेलिस्ट नावाची जी लिस्ट आहे त्यावरती क्लिक करा. म्हणजे आपल्याला त्या संदर्भातल्या प्लेलिस्ट ओपन होतील. पहा, अशा पद्धतीने प्लेलिस्ट आहेत आणि प्लेलिस्टच्या खाली नावं दिलेली आहेत. आपण राज्यशास्त्राच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहेत. मानवतावादी प्रश्न, तिसरा प्रकरणांच्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. बाजाराचे प्रकार या संदर्भातले स्वाध्याय आणि त्याची संकल्पना यांचे लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. राष्ट्रीय उत्पन्नाचे या ठिकाणी पाहायला मिळेल. दारिद्र्याचे जे 11वीचे प्रकरण आहे त्याची माहिती या ठिकाणी आहे. वाक्याचे प्रकार इंग्रजीच्या संदर्भातले ह्या ठिकाणी आहेत. असे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण पाहिले नसतील तर ह्या सगळ्या प्लेलिस्ट ओपन करून पहा. 11वी 12वी ह्या सगळ्या वर्गांसाठीच्या ह्या प्लेलिस्ट आहेत, वेगवेगळ्या विषयांच्या आहेत. म्हणून त्या प्लेलिस्ट ओपन करा आणि त्यामध्ये असणारे व्हिडिओ पहा. भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. मित्रांनो, आपण 12वी राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण 3 मानवतावादी प्रश्न या प्रकरणातील प्रश्न उत्तरांची माहिती अभ्यासत आहोत. पाठीमागचा एका व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाहिला, अभ्यासलेला आहे. आज आपण प्रश्न दुसरा, खालील विधान चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा, ह्या प्रश्नाची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही विधान दिलेले असतात आणि त्या विधानावरून कोणती संकल्पना लक्षात येते किंवा ते विधान बरोबर आहे की नाही, चूक आहे, ते व्यवस्थित समजून ते जी काही संकल्पना आहे ती कारणासह स्पष्ट करायची आहे. अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आधी आपण चुकी बरोबर ते ओळखूयात. बरोबर असेल तर ते का बरोबर आणि चूक असेल तर ते का चूक, या संदर्भातली माहिती सांगायची आहे. पहा मित्रांनो, यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे. नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली, तर हे विधान बरोबर आहे की नाही हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे, पाहायचं आहे. आणि नंतर ते बरोबर असेल तर का बरोबर आणि चूक असेल तर का चूक, याविषयीची माहिती आपल्याला सांगायची आहे. या विधानाचा विचार केला तर हे विधान चूक आहे. का चूक आहे तर त्याची माहिती आपण सांगूयात. कारण लोकांचे राहणीमान उंचावणे आणि देशाचा आर्थिक विकास करणे या हेतूने किंवा ह्या उद्देशाने 1950 मध्ये नियोजन आयोगाची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे ती हे जे नियोजन आयोगाची निर्मिती आहे ती कृषी विकासाला प्रोत्साहन देणे ह्या उद्देशाने झालेली नाही आहे. ती लोकांचं राहणीमान उंचावणे, देशाचा आर्थिक विकास करणे ह्या कारणांसाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळं ही विधान आपण चुकीचं म्हणणार आहोत आणि त्याची माहिती अशा पद्धतीने देणार आहोत. यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न दुसरा पाहूयात. या प्रश्नामध्ये असलेला दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आलेली आहे. तर ह्या विधानाचा जर विचार केला तुम्ही तर राष्ट्रीय महिला आयोग जो आहे तो महिलांच्या हक्काच्या किंवा हक्क संरक्षणासाठी तो स्थापन करण्यात आले असं ह्या वाक्याचं विधान आहे. तर हे विधान आपल्याला ह्या ठिकाणी बरोबर आहे. त्यामुळे हे विधान बरोबर आहे असं ह्या ठिकाणी लिहा आणि नंतर खालच्या वळील ज्याचं काही कारण आहे ते कारण खालच्या वळील लिहायचं. असे तुम्ही 2 पेन वापरा. मी परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला सांगतो, परंतु विद्यार्थी म्हणतात असा नियम नाही, असं कुठं लिहिलेलं नाही किंवा आम्हाला आतापर्यंत असं सांगितलेलं आहे आणि ते एवढं आपल्या मनावरती बिंबलेलं आहे की 2 पेन तुम्ही वापरत नाही. 2 पेन वापरा, पण कोणते वापरा, एक ब्लॅक पेन वापरायचं आणि एक ब्ल्यू पेन वापरायचं. दोन्ही पेनला परमिशन आहे. हे विधान बरोबर आहे हे लिहिण्यासाठी तुम्ही ब्लॅक पेनचा वापर करा आणि त्याचं कारण लिहिण्यासाठी ब्ल्यू पेनचा वापर करा. खूप छान पेपर आपला दिसणार आहे. पहा,
काय कारण आहे ते आपण सुरुवातीला पाहूयात, नंतर त्याची माहिती सांगतो मी. कारण महिलांच्या हक्काचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीने देण्यात आलेली आहे किंवा ते स्थापनेच्या वेळी देण्यात आलेले आहे. त्यामुळे या आयोगाचा हेतूच मुळात महिला हक्क संरक्षण करणे आहे. त्यामुळे हे विधान बरोबर आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उत्तरं लिहिली तर या प्रश्नाला असणारे 2 गुण जे आहेत ते गुण आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. पहिलं विधान बरोबर आहे की नाही ओळखण्यासाठी 1 गुण असतो आणि कारण सांगण्यासाठी 1 गुण असतो. तर तुम्हाला दोन्हीही घटक या ठिकाणी व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. चुका एकच बरोबर आहे ते पहिले ओळखायचं आणि कारण त्या ठिकाणी लिहायचं, तेव्हा आपल्याला 2 गुण मिळतात. आणि ते देखील लिहित असताना थोडंसं आपण आपल्या बुद्धीचा वापर करा, आपल्या क्षमतांचा वापर करा. आपण आपले पेपर किती अट्रॅक्टिव्ह आणि किती इफेक्टिव्ह तयार करतो याला खूप महत्त्व आहे. पेपर लिहित असताना आपण वर्षभर सराव करून त्या पद्धतीने लिहिण्याचा सराव करणे, 2-2 पेन वापरण्याचा सराव करणे, हे जर काम तुम्ही वर्षभर केलं तर परीक्षेमध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की डायरेक्ट परीक्षेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अप्लाय करतात, म्हणजे परीक्षांना नवीन कुठले तरी पेन घेऊन जातात जे वर्षभर वापरलेले नसतात आणि मग त्या पेनची सराव नसल्याने, आपल्याला सवय नसल्याने हाताला कळ लागणे, बोटं दुखणे, असे बऱ्याचशा गोष्टी घडतात. याकडे आपण दुर्लक्ष करत असतो, परंतु हे दुर्लक्ष करून चालत नाही. आपल्याला जर व्यवस्थित आणि चांगले पेपर लिहायचे असतील तर नक्कीच अशा गोष्टींचा वापर आपल्याला करावा लागणार आहे आणि याचा सराव देखील करावा लागणार आहे. सराव करूनच ह्या गोष्टी सगळ्या होणार आहेत. मित्रांनो, वर्षभर दिलेल्या प्रत्येक व्हिडिओतून काहीतरी तुम्हाला नवीन शिकण्यासारखं आहे, परंतु ते व्यवस्थित लक्ष देऊन ऐकलं पाहिजे आणि ते लक्षात ठेवून त्याचा अप्लाय करणं सुरू केलं पाहिजे. तेव्हा तुम्हाला याचा फायदा दिसणार आहे, हे पाहायला मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही हे काही करणार नाही तोपर्यंत त्याचा कुठलाही फायदा आपल्याला झालेला दिसणार नाही. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.